नमस्कार, मी स्मिता साठे दीक्षित, मनातल्या गोष्टी या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत. सर्वात पहिल्यांदा सर्वांना मराठी नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. माझ्या मालदीवच्या व्हिडिओला आपण भरभरून प्रतिसाद दिला, त्याबद्दल मी सगळ्यांची खूप आभारी आहे. और अब पुरानी बातें, US डॉलर ट्री पार्ट 5, न्यूयॉर्क पार्ट 2. आम्ही न्यू जर्सीच्या हॉटेलमध्ये चेक इन केलं, त्याच दिवशी आम्हाला संध्याकाळी US ओपनच्या थर्ड राऊंडच्या मॅच बघायला जायचं होतं. त्यामुळे आम्ही लगेचच फ्रेश होऊन बाहेर पडलो आणि जिथं पार्किंगसाठी बुकिंग केलेलं होतं तिथं गाडी पार्क केली आणि आम्ही वॉकेबल डिस्टन्स होतं म्हणून आम्ही चालत निघालो. हवा पूर्ण खराब होती, पूर्ण ढगाळ होती, कधी पाऊस पडेल नेम नव्हता. आणि आम्ही चालत चालत आसपासचा परिसर बघत आम्ही स्टेडियमवरती पोहोचलो. तिथे पोहोचल्यानंतर वरच्या गॅलरीत गेलो, तिथूनही फोटो काढले सगळे. आणि आतमध्ये जी मॅच सुरू होती ती लेडीज मॅच सुरू होती, म्हणून शेवटी खूप वेळ वाट बघितली ती मॅच काही संपायला तयार नाही, म्हणून आम्ही आत जाऊन बसलो. आणि खरोखर ती मॅच इतकी सुंदर चालू होती आणि ती अतिशय खूप वेळ म्हणजे खूप वेळ लांबली, त्यामुळं पुढे पुढे सगळा उशीर झाला. आणि शेवटी एकदाची ती मॅच संपली आणि थोड्या वेळातच नदालचं कोर्टवरती आगमन झालं आणि मग झाली सुरुवात. आणि मॅच अतिशय रंगतदार सुरू होती. त्याच वेळेला मुलाला लक्षात आलं की आपण जिथे गाडी पार्क केली ती पहिली मॅच लांबलीमुळं खूप पुढचा उशीर झालेला होता आणि त्यामुळे आता गाडी दुसरीकडे पार्क करण्याची गरज होती, म्हणून तो स्टेडियमच्या बाहेर गेला, कोर्टच्या बाहेर गेला आणि आम्ही मॅच बघायला लागलो. मॅच अतिशय सुंदर अशी सुरू होती, तेवढ्या पावसाला सुरुवात झाली आणि स्टेडियमचं छत असं बंद झालं आणि मॅच सुरू राहिली. त्यानंतर मुलगा बऱ्याच वेळ माझा आलाच नाही आणि आम्ही त्याची वाट बघत राहिलो, त्याला फोन करत राहिलो, पण त्याचा फोनही लागेना, तो आलाही नाही, आम्हाला काही कळेना. पण शेवटी आम्ही विचार केला की ते नंतर बघता येईल, आज जे आता आपल्यासमोर जे दृश्य आहे ते आपल्याला परत कधीही बघायला मिळणार नाही, म्हणून आम्ही परत मॅचमध्ये रंगून गेलो. स्टेडियम अतिशय फुल होतं, सगळा असा जल्लोष सुरू होता आणि अतिशय रंगतदार अशी मॅच. आणि नदालला खेळताना बघणं ही एक खरंच परवणीच होती. एकदा आम्ही सिनसिनाटीला बघून झालेलंच होतं, पण आत्ता परत आम्ही तो एकदा आनंद घेत होतो आणि अतिशय आनंद होत होता. सगळं फुल होतं स्टेडियम, म्हणजे फक्त शिट्ट्यांची कमी होती, बाकी आपल्यासारखा सगळा जल्लोष होता. त्यानंतर मॅच नदाल मॅच जिंकला आणि एकच जल्लोष झाला, एक इतका हरडाओरडा, लोक अगदी खूप ओढत होते, नदाल नदाल असं ओढत होते. आणि खरोखरच तो एक माहोल जो होता ना तो अतिशय सुंदर होता. त्यानंतर नदाल खुर्चीवर बसला, त्यानं पाणी प्यायलं, घाम पुसला आणि त्यानंतर त्याने 4-5 बॉल खिशात घेतले आणि तो कोर्टवरती आला. आणि त्यानं असे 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 प्रत्येक बाजूला असेच प्रेक्षकांच्याकडे बॉल फेकले आणि मग काय विचारतो, काही लोक इतके एक्साइटेड होते, इतके ओरडत होते आणि तो बॉल आपल्याला मिळेल का यासाठी धडपडत होते. आणि त्यानंतर आम्ही शेवटी सगळे मग बाहेर निघाले. तोपर्यंत मुलगा तर माझा आलाच नव्हता, मग आम्ही बाहेर पडलो. पावसाला सुरुवात झालेली होती आणि सगळ्यांनी छत्र्या उघडल्या आणि तो सगळा खूप गर्दी होती, म्हणजे गर्दी धकाबुकी चेंगराचेंगरी नव्हती पण तरी इतकी गर्दी असल्यामुळं प्रत्येकाला जायचं असल्यामुळं खूपच प्रॉब्लेम झालेला होता. सगळ्यांनी छत्र्या पण उघडल्या, कोणी काय कुठे काही कळायला तयार नाही. तिथे दोन गेट होती, एक गेट होतं ते पूर्ण बाहेर जाण्यासाठी होतं आणि एक होतं ते प्रिमायसेसमध्ये. आम्हाला त्या प्रिमायसेसमध्ये जायचं होतं कारण पुढची आम्हाला फेडररची मॅच बघायची होती. आणि मग मात्र सुनेनं माझा हात असा घट्ट धरला, म्हणजे जसं आपण जत्रेत पोर चुकू नये म्हणून जसा घट्ट हात धरतो ना, तसा तिनं माझा हात घट्ट धरला आणि ती मला घेऊन निघाली. मग एकीकडे विचारला मी की प्रिमायसेसमधल्या गेटला कुठे जायचं आणि मी हळूहळू सरकत राहिलो. पण बाहेर यायला खूप उशीर लागला, खूप म्हणजे खूप उशीर लागला. आणि तोपर्यंत माझा कल्पना विलास चालू होता की जर मी ह्या गर्दीत हरवले असते तर मग मी त्या ESPN च्या बूथमध्ये गेले असते, मग त्यांनी सांगितलं असतं की इंडियन ओल्ड लेडी सापडलेली आहे. मोडक्या तोडक्या भाषेत नाव आणि पत्ता सांगते, कुणाची आजी किंवा आई असेल तर ESPN च्या बूथवरून येऊन घेऊन जावा. खरोखर अशीच अवस्था होती, म्हणजे जर मी खरंच हरवले असते तर खरंच काय झालं असतं काय माहिती नाही. आणि आम्ही शेवटी बाहेर आलो आणि
आम्ही पण त्याला शोधत होतो पण तो काय आम्हाला सापडायला तयार नाही. खूप उशीर आधी झालेला होता आणि मग आम्ही ठरवलं की एका जागी उभं राहायचं की जेणेकरून म्हणजे जिथं एंट्रन्स आहे तिथंच उभं राहायचं जेणेकरून तो परत शोधून तो तिथंच येईल. आणि मग थोड्या वेळाने तो परत आला आणि मग काय थोडी चिडचिड, थोडी काळजी, थोडा आनंद असं करून शेवटी आम्ही म्हणजे त्याला काय झालं होतं त्याला एकदा बाहेर आल्यानंतर त्याला आतमध्ये सोडलेलं नव्हतं त्यामुळे त्याला येता आलं नाही. आणि त्याला काळजी वाटायला लागली की बाहेरच्या एकदम गेटला गेले की काय माहिती नाही. शिवाय पुढच्या मॅचची तिकीटं ही त्याच्याकडे होती त्यामुळं म्हणजे मला लक्षात आलं की एका मोबाईलमध्ये जर एखादी गोष्ट असेल तर ती दोन तीन मोबाईलमध्ये शेअर करून ठेवायला पाहिजे. त्यामुळे त्याच्याकडे तिकीट असल्यामुळे परत आमचं आम्हाला आज जाताच येणार नव्हतं. असं करत शेवटी एकदा आम्ही सगळे भेटलो आणि परत एकदा फेडररच्या मॅचसाठी आम्ही जाऊन आतमध्ये बसलो. आधीच खूप उशीर झालेला होता तरी पण परत इतकी एक्साइटमेंट होती की आता फेडररला बघायचं आहे. एकाच दिवशी नदाल आणि फेडररला बघणं म्हणजे कसला दुग्ध शर्करा योग म्हणायला पाहिजे. आणि मॅचला सुरुवात झाली आणि त्या आणि फेडररचे तो खेळ म्हणजे सहज सुंदर अगदी खेळ त्याचा म्हणजे असं खेळताना बघणं म्हणजे खरोखर इतकी छान वाटत होतं. अगदी आनंद होत होता आणि मुलानं बजावलं. आता नो मोबाईल्स, ना फोटो काढायचे, ना शूटिंग करायचं, फक्त आणि फक्त मॅचेस बघायची कारण त्याला कोणताही डिस्टर्बन्स नको होता. त्यामुळे त्यानं आम्हाला मनाईच केली की आता कुठलेही फोटो तुम्ही काढायचे नाहीत म्हणून. आणि फेडररही मॅच जिंकला परत तो पण कोर्टवर येऊन त्यानं लोकांच्याकडे बॉल असे फेकले आणि खरोखर ते दृश्य मला खूप आवडतं. म्हणजे तो जी एक्साइटमेंट आणि ती जी जल्लोष सगळा असतो ना खूप छान वाटतो. आणि मग आम्ही बाहेर मग आम्हाला कळलं की ई स्पेनच्या त्या बूथमध्ये फेडरर येणार आहे म्हणून आम्ही तिथं थांबलो. पण खूप वेळ झाला आणि शेवटी पावसामुळे तो आला नाही. मग जरा डिस्पोट झाला नाही तर अगदी असं समोरासमोर त्याला बघता आलं असतं पण त्यामुळं त्याला काही बघता आलं नाही. आणि आम्ही मग गुगलीच्या तालावर नाचत नाचत आम्ही हॉटेलवर पोहोचलो. आम्ही दुसऱ्या दिवशी न्यूयॉर्क बघण्यासाठी बाहेर पडलो. न्यूयॉर्क हे न्यूयॉर्क राज्यातलं न्यूयॉर्क ही सिटी आहे त्यामुळे NYC न्यूयॉर्क सिटी असं म्हटलं जातं. हे शहर हे लोकसंख्येच्या दृष्टिकोनातनं अमेरिकेतलं सर्वात मोठं शहर आणि महत्त्वाचं शहर आहे. व्यापार, दळणवळण, क्रीडा, कला, मनोरंजन, सिनेमा, नाट्य ह्या सगळ्यासाठी ते अतिशय प्रसिद्ध आहे आणि टुरिस्ट प्लेस असल्यामुळे खूप गजबजलेलं असं असतं. आणि त्या दिवशी पण आम्ही बाहेर पडलो पण हवा ढगाळ होती. आम्ही पोचलो ते 9/11 म्हणजे 11 सप्टेंबर 2001 जो ट्विन टॉवरवरती हल्ला झाला ती प्लेस. त्यांनी तिथे आता प्रतिकात्मक असे आडवे टॉवर बांधलेले आहेत आणि त्या हल्ल्यामध्ये जे कोणी मरण पावले त्यांची सगळ्यांची नावं तिथं लिहिलेली आहेत आणि त्यांच्या वाढदिवसाला तिथं फुलं वाहिली जातात. त्याच्याच पलीकडं त्यांनी आता 1 World Trade Center ही सुपर टॉल बिल्डिंग बांधलेली आहे. ती त्या बिल्डिंगच्या वरच्या मला वाटतं जवळजवळ 102-104 असे काहीतरी मधल्या वरती ऑब्झर्वेटरी डेक आहे आणि तिथून न्यूयॉर्क शहराचा 360 degree सगळा व्ह्यू दिसतो. तो आम्हाला बघायचा होता. आम्ही त्या वर्ल्ड ट्रेड सेंटरमध्ये आतमध्ये गेलो तर तिकीटं त्यांनी बंद केलेली होती कारण त्या दिवशी पण हवा खूप खराब होती. त्यामुळे त्यांचं असं म्हणणं होतं की वरून तुम्हाला ज्या पद्धतीनं तो नजारा दिसायला पाहिजे तो दिसणार नाही. पण आम्हालाही तसा वेळ नव्हता त्यामुळे आम्ही रिक्वेस्ट केली की आम्ही जसं आहे तसं आम्ही बघू. म्हणजे ही मला फार महत्वाची गोष्ट वाटली की तिकीटं बराबर देऊन नाही टाकली त्यांनी. त्यांनी सांगितलं की हवा खराब आहे तुम्हाला हवा तसा तो व्ह्यू दिसणार नाही. मग आम्ही तिकीट घेतलं आणि आम्ही आत गेल्याबरोबर त्यांनी असा मोठा न्यूयॉर्क सिटी वरून कशी दिसते त्याचा डिस्प्ले लावलेला होता त्यामुळे तिथेच डोळ्याचं पारणं फिटल्यासारखं झालं आणि आम्ही वरती गेलो. वरती गेल्यानंतर खरोखरच त्या वरच्या ऑब्झर्वेटरी डेकमधून पूर्ण असं भोवती आम्ही असं चालून बघितलं. प्रत्येककडनं व्ह्यू वेगळा दिसतो आणि अतिशय सुंदर त्याच्यात एम्पायर टॉवर दिसतो, स्टॅच्यू ऑफ लिबर्टी दिसतो आणि असं सगळं विहंगम दृश्य न्यूयॉर्कचं बघून आम्ही नंतर खाली आलो. आणि त्यानंतर आम्ही गेलो सगळ्या जगाचं लक्ष वेधून घेणारं असं न्यूयॉर्क स्टॉक एक्सचेंज बिल्डिंग NYSE. आणि न्यूयॉर्क स्टॉक एक्सचेंज बिल्डिंगच्या इथं गेलो. तिथं समोर एक ब्रांझचं शिल्प बुलचं केलेलं आहे म्हणजे तो बुल बिग बिझनेसचं प्रतीक आहे असं मानलं जातं. आणि त्या तिथं
खूप गर्दी असते, खूप म्हणजे लोक काही जण मुलांना बसवून त्याच्यावर फोटो काढतात, काही जण स्वतः बसून फोटो काढतात, चारीकडून त्याचे फोटो काढतात, म्हणजे अतिशय गर्दी, ते फोटो मिळणं सुद्धा मुश्किल होते इतकी गर्दी तिथं असते. आणि तसा रस्ता त्या मनानं लहान आहे आणि तिथं मात्र अगदी मुंबईचा भास होतो, म्हणजे कारण असे स्टॉल लावलेले असतात वेगवेगळ्या प्रकारचे आणि ती खरेदी वगैरे सगळं सुरू असतं आणि त्यामुळं तिथं मुंबईत आहोत की काय असं वाटण्यासारखं आहे ते. आणि अतिशय तो गर्दीचा असा भाग आहे आणि तिथून मग आम्ही ते स्टॉक एक्सचेंज बिल्डिंग भेटले आणि त्या गुलच्याही समोर एक छोट्या मुलीचा एक शिल्प त्यांनी उभं केलेलं आहे की स्टॉक एक्सचेंजच्या बिल्डिंगकडे ती पाहते असं त्यांनी एक शिल्प उभं केलेलं आहे. त्यानंतर आम्ही गेलो बसमध्ये, ओपन टॉप असलेल्या बसमधून आम्ही न्यूयॉर्क दर्शन केलं. आम्ही रॉकफेलर सेंटर बघितलं, कॅथेड्रल बघितलं आणि पूर्ण न्यूयॉर्कचा सगळं फिरून बघितलं. आणि त्यानंतर आम्ही गेलो सेंट्रल पार्क. सेंट्रल पार्क हा अमेरिकेतला अतिशय मोठा असा पार्क आहे, म्हणजे 843 एकर असं म्हणतात, इतका मोठा पार्क आहे. आणि त्या पार्कमध्ये अनेक गोष्टी आहेत, तिथे तळी आहेत, फाउंटन्स आहेत, वेगवेगळ्या आर्टिस्ट आपले कला सगळी दाखवत असतात. नंतर त्या सेंट्रल पार्कमध्ये अनेक असंख्य पिक्चरचं शूटिंग झालेलं आहे. त्या सेंट्रल पार्कमधून जे टॉवर 2 दिसतात ते फार महत्त्वाचे आहेत, कारण पहिले अमेरिकेतील ट्विन टॉवर म्हणजे रेसिडेन्शियल ट्विन टॉवर तिथे आहेत आणि सगळे सेलिब्रिटी तिथं राहतात आणि ते टॉवर अतिशय देखणे असे आहेत आणि खूप इंग्लिश पिक्चरमध्ये वगैरे सुद्धा आपण ते बघितलेलं असे ते छान टॉवर आहेत. पण हा एवढा पार्क बघणं म्हणजे खरोखर अशक्य गोष्ट आहे, अतिशय शांत सुंदर आणि मस्त असा आहे. मग आम्ही त्या पार्कमध्ये फिरण्यासाठी बगीत बसलो, तेवढंच राहिलं होतं अक्षरशः त्या बगीत बसलो. अशी गोंडस अशी बगी होती आणि त्या बगीतनं आम्ही तो सेंट्रल पार्क बघितला. मग त्यांनी आपल्या आम्हाला एका लेकवरती नेलं, नंतर त्याच्यावरती त्या लेकवरती ब्रिज आहे तो सुंदर आहे, नंतर एका फाउंटनपाशी नेलं ती, तोही मला वाटतंय अनेक सिरियलमध्ये वगैरे सुद्धा त्या फाउंटनच्या इथं शूटिंग झालेलं आहे. आणि हे सगळं बघितल्यानंतर आम्ही परत बाहेर आलो, बघितनं बाहेर आलो आणि नंतर आम्हाला जायचं होतं की रात्रीची आम्ही टूर घेतलेली होती बसची आणि न्यूयॉर्क सिटी रात्री कशी दिसते ती बघायसाठी आम्ही घेतलेली होतं. त्या बस स्टॉपला आम्हाला जायचं होतं. मग आता जाणार कसं, तर आम्ही चक्क सायकल रिक्षातून न्यूयॉर्कच्या रस्त्यावरून असं सायकल रिक्षातनं आम्ही हिंडलो आणि त्या स्टॉपपाशी गेलो. म्हणजे हा खरोखरच अविस्मरणीय असा अनुभव आहे, सायकल रिक्षा न्यूयॉर्कमध्ये. बापरे, मला तर इतकं हे झालेलं की असं त्या सायकल रिक्षातनं न्यू, म्हणजे तो फील एक काही वेगळाच होता. आणि मग आम्ही त्या स्टॉपपाशी पोहोचलो, नंतर ती आम्ही बस घेतली आणि बसमधून आम्ही संध्याकाळचा व्ह्यू बघायचा. नंतर आम्हाला जायचं होतं टाइम स्क्वेअरला. मग आम्ही टाइम स्क्वेअरला गेलो आणि तिथं तर काय, टाइम स्क्वेअर हे एक वर्ल्ड क्लॉक आहे आणि इतका माहोल, म्हणजे फुल लाईट्स, फुल ॲडव्हर्टाईज आणि असं मस्त म्युझिक लावलेलं असतं आणि सगळे खात पित असतात, रेस्टॉरंट्स फुल्ल असतात आणि सगळ्यांच्या हातात एक तिथलं एक अमेरिकेचं प्रतीक असते मला वाटते, सगळ्यांच्या हातात एक ग्लास आणि तो काहीतरी पीत, आपले ते असं कागदी ग्लास असतो तो आणि त्यातून काहीतरी पीत ते सगळे लोक निघालेले असतात नेहमी, ते म्हणजे हमखास दिसणारं दृश्य आहे ते. आणि आणखीन एक हमखास दिसणारं दृश्य असं होतं की न्यूयॉर्क सिटी बघताना असं लक्षात आलं की समर सीझन होता आणि पेरेंट्स, भारतीय पेरेंट्स भरपूर आलेले होते आणि जिकडे तिकडे एक मुलगा आई वडील किंवा जावई आई वडील असं दिसायचं दृश्य, कारण लोक मुलीच्या किंवा सुनेच्या डिलिव्हरीला आलेले असायचे, त्यामुळे ती मुलगी सहसा कधी दिसली नाही, एखादंच कोणतरी मग छोटं बाळ घेऊन फिरायला आलेले दिसत. पण हे हमखास दृश्य मला बरेच ठिकाणी बघायला मिळेल, जिथं जिथं बघायला गेलो तिथं तिथं ते दृश्य दिसलेलं आहे त्या टाइम स्क्वेअरमध्ये. आणि म्हणजे आपल्याकडे जशी गणपतीत गर्दी असते तीच आठवण मला होती की जगभरातले लोक तिथं आलेले असतात, अतिशय मनमोहक असं दृश्य ते सगळं असतं आणि खरोखर गणपतीतलीच मला आठवण येत होती. आणि ते सगळं दृश्य बघून अशा ॲडव्हर्टाईज पण खूप असतात. आणि मग आम्ही परत बसमध्ये बसलो आणि न्यूयॉर्क सिटी फिरायला गेलो.
रात्रीच्या वेळी न्यूयॉर्क हे अप्रतिम असं दिसते, विहंगम असं दृश्य असतं. आणि ब्रुकलिन ब्रिज तर अतिशय सुंदर असतं. म्हणजे ब्रुकलिन ब्रिज हे एक टुरिस्टचं आकर्षण न्यूयॉर्कमधलं आहे. आणि त्या जो ब्रुकलिन ब्रिज आहे त्याच्या खालच्या बाजूला कल हो ना होचं शूटिंग झालेलं आहे. आणि रात्रीच्या वेळी ते अतिशय सुंदर असं. आणि आम्हाला जवळजवळ त्यांनी 2 तास पूर्ण न्यूयॉर्क आम्ही रात्रीच्या वेळेचं बघितलं आणि मग हॉटेलवर परतलो. त्यानंतर दुसरे दिवशी आम्हाला जायचं होतं ओहो स्टॅच्यू ऑफ लिबर्टी. लिबर्टी आयलंडवरती उभा असलेला अतिशय भव्य आणि दिव्य असा स्वातंत्र्य देवतेचा पुतळा बघायला जायचं होतं. त्या दिवशी मात्र हवा इतकी छान होती की अशी म्हणजे अगदी जास्त ऊनच होतं म्हणाला. नंतर आम्ही त्या गाडी पार्क केली आणि आम्ही ते जे बोटीचं टर्मिनल होतं तिथं गेलो. आणि बोटीतनं निघाल्याबरोबर तो स्टॅच्यू जसा जसा जाऊ म्हणजे त्याची जी ग्रीन शेड आहे ती अक्षरशः अफलातून आहे. आणि हा पुतळा फ्रान्सनी 1886 साली म्हणजे अमेरिकेच्या स्वातंत्र्याला 100 वर्ष पूर्ण झाल्या प्रित्यर्थ त्यांना तो भेट दिलेला आहे. आणि तो त्याच्या उभा आहे याचा एका हातामध्ये त्या लेडीच्या एका हातामध्ये ज्योत आहे आणि एका हातामध्ये पुस्तक आहे. आणि त्या पुस्तकावर अमेरिकेचा स्वातंत्र्य दिन 4 जुलै 1776 ही तारीख लिहिलेली आहे. आम्ही लावणं जसा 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 जवळ येईल सब अतिशय भव्य असा नजारा ते पूर्ण लेख आणि त्यात असा ग्रीन उभा असलेला पुतळा अतिशय सुंदर असं त्रिदृश्य आहे ते. आणि असं आम्ही तिथं पोचलो पण ते थोडं लांबनच तो व्ह्यू जास्त छान दिसतो. मग तिथं आम्ही गेलो आणि त्या पुतळ्याच्या वरपर्यंत जाता येतो. आतून तो कसा आहे ते माहिती सांगितली जाते, ते पाहिलं जातं. आणि ते नंतर आम्ही परत खाली आलो आणि परत बोटीतनं आम्ही निघालो. आणि परत तो सगळा व्ह्यू म्हणजे तो वरून जो व्ह्यू दिसतो तो त्यापेक्षा सुद्धा खालून जेव्हा आपण जातो तेव्हा ते अतिशय सुंदर असं दृश्य दिसत. म्हणजे डोळे भरून बघण्याची ती गोष्ट आहे आणि डोळ्यात साठवण्याची कॅमेऱ्यात टिपण्याची अशी ती गोष्ट आहे. बाहेर आल्यानंतर परत ते बघितलं की जिथे ते बोटिंगचं टर्मिनल आहे तिथून स्कायलाईन अशी दिसते. म्हणजे मॅनहॅटन, न्यूयॉर्क आणि न्यूजर्सी अशी ती पूर्ण अशी स्कायलाईन अशी दिसते. अतिशय सुंदर असं ते दृश्य आहे. आणि ते सगळं दृश्य डोळ्यात साठवून कॅमेऱ्यात टिपून आम्ही गाडीमध्ये बसलो आणि परत आम्ही हंडनला परत गेलो. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. पुढचा व्हिडिओ आहे शिकागो. शिकागो म्हटल्यावर आपल्याला आठवण होते ती स्वामी विवेकानंदांची. आणि त्यांनी जिथे भाषण केलं तीच प्लेस तोच हॉल याची देही याची डोळा बघायला मिळालं हे आमचं भाग्य. त्यामुळे पुढचा व्हिडिओ बघायला अजिबात विसरू नका. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. LCSS करा, लाईक कमेंट शेअर अँड सबस्क्राईब. नमस्कार.